दक्षिण गोंय पत्रकार संघटनेन आयतारा संघटनेचे कचेरेत पत्रकार दीस मनयलो। बाळ गंगाधर टिळकाचे यादीन हो दीस मनयतात। पत्रकार आणि राजकीय फुडारी असलेल्या टिळकाच्यो पत्रकारांनी यादी जागयल्यो। भारताचे स्वातंत्र्य चळवळीत टिळकाचो व्हडलो वांटो आसा। स्वराज्य आणि स्वदेशीचो नारो दीत देश स्वतंत्र करपाच्या लढ्यात ताणें लोकांक प्रेरणा दिली। दक्षिण गोंय जिल्लो पत्रकार संघान एकठांय येवन तांकां आर्गां ओंपली। दक्षिण गोवा पत्रकार संघटनेतर्फे आज लोकमान्य टिळक पुण्यतिथी 101वी पुण्यतिथी आम्ही इथं साजरी करत आहोत। तसंच आज पत्रकार दिनही आहे। दोन्हींचा औचित्य साधून घेऊन वेळात वेळ काढून घेऊन आमचे पत्रकार सगळे सहकारी इथं आल्याबद्दल मी त्यांचं मनापासून स्वागत करते। कोविडचा काळ असल्यामुळं आम्ही आज कोणालाही कार्यक्रम वगैरे न आखता अगदी थोडक्यात हा कार्यक्रम करायचं ठरवलं आणि ज्याप्रमाणे आम्ही आमच्या पत्रकार सहकार्यांना बोलवलं त्याप्रमाणे ते सगळेजण उपस्थित झाले आणि हा कार्यक्रम आम्ही साजरा केला। आम्ही आता दामबाबाकडे प्रार्थना करतो की कोविडचं हे जे भारतात गोव्यात संकट जे आलेलं आहे ते लवकरात लवकर त्यांनी घालवावं आणि त्यांनी आम्हाला आरोग्य असं वातावरण हे करून द्यावं असं आम्ही कळकळीचे त्या दामबाबा, शांतादुर्गा सगळ्या देवदेवतांना आम्ही प्रार्थना करते आणि आमच्या सहकाऱ्यांचंही सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू दे आणि ते जे कोविडच्या ह्याच्यात आपल्या जीवाची पर्वा न करता ते वार्तांकन करतात, चित्रीकरण करायला जातात, त्यांचं आरोग्य चांगलं ठेवू दे असं मी देवाजवळ प्रार्थना करते। पुढच्या वर्षी कोविड नक्कीच असणार नाही देवाच्या आशीर्वादानं असं मला मनापासून वाटतं आणि पुढच्या वर्षी चांगल्या रीतीनं कार्यक्रम करून घेऊन समाजात जे चांगलं कार्य करणार आहे अशा लोकांना आम्ही पुढे आणून त्यांचं आम्ही यथायोग्य असं मान देऊ असं मी जाहीर करते आणि माझे 2 शब्द तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल मनापासून धन्यवाद म्हणते। जय हिंद, जय गोवा। गोवा 365 खातीर मडगांवच्यान रमेश नायक रावत।